हरे कृष्ण. सर्वांना स्क्रीन दिसते ना? हो, दिसते. हो माताजी. हम्म. बरं, आपण चालू करूया. आता मी प्रथम मंगलाचरण म्हणते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आता आपला पहिला श्लोक झालेला आहे उपदेशामृताचा. आता दुसरा श्लोक चालू करूया. त्या अगोदर आपण श्लोकाचं पठण करूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस तुम्हाला पाठवलेत मी श्लोक, बघा. माताजी, माझ्याकडे आहेत ना? पुस्तक आहे माझ्याकडे. नाही, कुठला हा श्लोक हे मी भगवद्गीतेतले काही पाठवलेत बघा. ते पहिले आपण पठण करायचे आणि मग तुमच्या पर्सनल वर पाठवले. 13.22 आहे बघा पहिला. आणि क्षितिजा माताजी शेवटच्या 3 श्लोकांचा अनुवाद वाचायचा आहे. हो जी. ओम श्री परमात्मने नमः. अथ त्रयोदशाध्यायः. श्लोक्रम 22. पुरुष प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतिर्जान् गुणान् कारणं गुणसंगोऽस्य सद् असद् योनिजन्मसु. श्लोक्रम 23. उपद्रष्टानुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तः देहेऽस्मिन् पुरुषः परः. अध्याय 14 श्लोक्रम 4. सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तया सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महद्योनिः अहं बीजप्रदः. श्लोक्रम 26. मां च यो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्म भूयाय कल्पते. अध्याय 15 श्लोक्रम 1. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. श्लोक्रम 7. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्णा. अध्याय 16 श्लोक्रम 21. त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामक्रोधस्तथा लोभः तस्मादेतत्त्रयं त्यजेत्. श्लोक्रम 23. यः शास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखं न परां गतिम्. अध्याय 18 श्लोक्रम 5.
यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे श्लोक. कृष्ण. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ती कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ, दान आणि तप ही कर्मे तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोसि मे. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. श्लोक्रम 66. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चला आता आपण चालू करूया श्लोक नंबर 2. तर आता 1 ते 7 श्लोक आहे. या 1 ते 7 श्लोकांचा फोकस कशावर आहे? साधना भक्तीवर आहे. म्हणजे साधना भक्ती 2 तऱ्हेची असते. एक वैधी साधना भक्ती आणि एक रागानुग साधना भक्ती. तर हे परत भक्ती रसामृत सिंधू मध्ये आहे, तेव्हा मी डिटेल मध्ये घेईन. पण इकडे फक्त सांगते की जी वैधी साधना भक्ती आहे ती म्हणजे तुम्ही जे तुमच्या गुरुनी तुम्हाला नियम दिलेले आहेत त्या नियमांचं व्यवस्थित पालन करायचं, त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालायचं. तर वैधी साधना भक्तीचा फोकस जास्त नियमांवर असतो आणि रागानुगा भक्ती साधना भक्ती जी आहे ती स्पॉन्टेनियस लव्ह फॉर कृष्णा म्हणजे नैसर्गिक प्रेम जे कृष्णासाठी आपल्या सर्वांमध्येच आहे. हे नैसर्गिक प्रेम आता फुललेलं आहे, त्याला रागानुगा भक्ती म्हणतात. की कृष्णासाठी तुम्हाला आता नियमांचं पालन करावं नाही लागत, तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्यामधलं जे प्रेम आहे ते तुम्ही कृष्णासाठी प्रकाशित करता. आणि मग 9 ते 11 म्हणजे शेवटचे ज्या 2 भक्तीच्या पायऱ्या आहेत, भाव भक्ती आणि प्रेम भक्ती. तर असे हे 9 आणि 11 श्लोक, 9, 10 आणि 11 हे श्लोक भावभक्ती आणि प्रेम भक्तीवर आहे. तर आता आपण पहिला श्लोक बघितला. पहिल्या श्लोकात आपल्याला सांगितलंय की 6 वेग आहेत आणि ते जे वेग आहेत त्या वेगांना तुम्ही कंट्रोल केले पाहिजेत. 6 वेग. ते 6 वेग कोणते आहेत? कोण सांगणार आहे मला? सांगा. सगळे आले पाहिजेत असे नाही, काही तुम्ही बोलू शकता, पण बोला. हरे कृष्ण. हा बोला. वाणी, हा मन, क्रोध, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय. बरोबर. तर हे 6 वेग झाले. हे 6 वेग जे आहेत ते जर आपण नियंत्रणात ठेवले नाहीत किंवा ते कंट्रोल केले नाही तर काय होतं? आणि हे जर कंट्रोल केले तर आपण कोण होतो? आपण गोस्वामी होतो. म्हणजे गोस्वामी होण्याचा आपला ध्येय असला पाहिजे. आणि एकदा आपण गोस्वामी झालो की आपण गुरु सुद्धा होऊ शकतो. पण या श्लोकाचं प्रयोजन काय आहे की मला गोस्वामी व्हायचंय. आता हे जर 6 वेग आपण कंट्रोल केले नाही तर काय होतं? श्लोक नंबर 2.
हा, ते काय काय आपण करतो जेव्हा आपण हे 6 वेग आवरू शकत नाही. आणि एका अर्थाने हे जेव्हा आपण पहिल्या श्लोकामध्ये सांगितलेले वेग पाळत नाही, नियंत्रित ठेवत नाही, तेव्हा जे काय निर्माण होतं ते आपल्या भक्तीमध्ये अडथळे होतात, आपल्या आध्यात्मिक मार्गावर हे अडथळे होतात आणि आपली उन्नती होऊ शकत नाही. हा, तर आता आपण हे बघूया की इकडे दुसरा श्लोक बघण्यापूर्वी वाचण्यापूर्वी आपण एक लक्षात घेऊया की आपण जे जीवात्मे आहोत किंवा कृष्णाची तटस्थ शक्ती आहोत, म्हणजे आपण तटावर आहोत आणि आपल्याला स्वातंत्र्य आहे की आपल्याला कुठे जायचंय, अंतरंगा शक्तीमध्ये जायचंय की बहिरंगा शक्तीमध्ये, हा चॉईस आपला आहे. आता जेव्हा आपण म्हणजे आपण तटावर असतो असं नाही, आपण इदर बहिरंगा शक्तीमध्ये स्थित असतो किंवा आपण श्रीकृष्णाच्या अंतरंगा शक्तीमध्ये स्थित असतो. ते स्वातंत्र्य दिल्यामुळे आपल्याला तटस्थ शक्ती असं म्हणतात, पण आपण इदर बहिरंगा किंवा अंतरंगा शक्तीमध्ये असतो. आता आपण सगळे बहिरंगा शक्तीमध्ये आहोत आणि बहिरंगा शक्तीमध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा आपण कृष्ण भावनेत नसतो, आपल्याला मिळालेल्या शरीराच्या भावनेमध्ये आपण असतो. म्हणजे आपण म्हणूया हा एक बहिरंगा शक्तीमध्ये असल्याचा एक ड्रॉबॅक आहे किंवा एक ऑफशूट आहे की आपण नेहमी आपल्या शरीराच्या भावनेत असतो, मी हे शरीर आहे हे असतो. आणि अंतरंगा शक्तीमध्ये जेव्हा असतो तेव्हा एक्झॅक्टली ऑपोजिट असतो, आपण कृष्ण भावनेत असतो. हा, तर आता आपण बहिरंगा शक्तीमध्ये आहोत आणि बहिरंगा शक्तीमध्ये असल्यामुळे आपण काय म्हणतोय की मी हे शरीर आहे. आता जेव्हा आपण बहिरंगा शक्तीचा आपल्या वर इन्फ्लुएन्स आहे तेव्हा आपण काय सारखा विचार करत असतो, आपल्या शरीराच्या अनेक डिमांड्स असतात. हा, तर हे जे शरीराचे जे वेग आहेत हे वेग आपण तर पुरे केले पाहिजेत. असं नाही आपण या शरीराला, आज आपल्याला शरीर आहे आपण म्हणू शकत नाही हे शरीर मिथ्या आहे, आपल्याला नातेवाईक पण आहेत, आपण म्हणू शकत नाही की मी यांच्याकडे लक्ष देण्याने हे सगळं मिथ्या आहे, म्हणू शकत नाही. मग आता तुम्हाला दुसऱ्या श्लोकात सांगणार आहे की हे जे तुमच्या शरीराच्या ज्या डिमांड्स आहेत, ज्या गरजा आहेत, त्या गरजा कशा भरून काढू शकतो अशा रीतीने की तुमची भौतिकामध्ये गुंतागुंत होणार नाही, उलट तुम्ही अध्यात्माकडे जाल आणि तिकडे तुमची उन्नती होऊ शकेल, हे दुसऱ्या श्लोकात सांगितलंय. आता हे जो पहिला श्लोक आहे या पहिल्या श्लोकात मी तुम्हाला सांगितलं की काय सांगितलंय की तुम्हाला जर तुम्ही 6 वेग कंट्रोल करू शकला तर तुम्ही गोस्वामी होऊ शकता आणि मग गुरु होऊ शकता, किंवा असा जो गोस्वामी आहे तो जगभर शिष्य स्वीकारू शकतो. मग एकदा शिला प्रभुपादाने एका शिष्याने विचारलं, बघा इकडे प्रत्येकात लिहिलंय की उत्तम भक्त कसा असला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणकोणते गुण आहेत. आपल्याला श्रीकृष्णाने पण 12व्या अध्यायामध्ये आणि अगोदरच्या अध्यायामध्ये सुद्धा सांगितलंय की त्याला भक्तामध्ये नेमके कोणते गुण आवडतात. मग या शिष्याने शिला प्रभुपादांना विचारलं की उत्तम गुरु कोण असतो किंवा हु इज द बेस्ट गुरु. मग शिला प्रभुपादांनी उत्तर दिलं, वन हु इज एडिक्टेड टू कृष्णा इज द मोस्ट परफेक्ट गुरु. म्हणजे तो फक्त कृष्णाबद्दलच बोलतो आणि दुसरं काहीही बोलत नाही.
असा जो गुरु आहे तो परफेक्ट गुरु आहे. मग आता इकडे आपण बघितलं की पहिला जो श्लोक आहे त्यात जिव्हेचा वेग आहे. तर उदर, उपस्थ किंवा वाचो वेगम म्हणजे वाणीचा वेग आहे. मग हा आपण कसा कंट्रोल करायचा? आपण कृष्णाबद्दल बोलायचं, कृष्णाबद्दल ऐकायचं. जेव्हा आपण कृष्णाबद्दल ऐकणं वाढवतो, मनापासून ऐकतो, तेव्हा तुमची वाचा कशी होते? तुमच्या वाचेमध्ये सुद्धा कृष्ण स्थित होतो. मग मन तुमचं वाचो वेगम मनस क्रोध वेगम, मन तुम्ही कसं कंट्रोल करू शकाल? तुम्हाला कृष्णाच्या कमल चरणांवर ध्यान केलं पाहिजे किंवा कृष्णाचं स्मरण केलं पाहिजे, कृष्णाच्या लीलांचं स्मरण केलं पाहिजे. असं जेव्हा आपण करतो तेव्हा मन आपलं कसं राहतं? नियंत्रित. मग राग, क्रोध, श्रील प्रभुपाद म्हणाले की राग किंवा क्रोध याचा योग्य वापर केला पाहिजे. तो काय आपल्याला बंद करता येत नाही. मग त्याचा वापर कुठे केला पाहिजे? कृष्णाच्या सेवेसाठी तो झाला पाहिजे. म्हणजे समजा जर एखादा वैष्णव आहे, त्याचा कोणी अपमान केला तर तिकडे आपण ज्यांनी अपमान केला त्याच्या प्रती राग दाखवला पाहिजे. मग जिव्हा आणि उदर यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? जिव्हेनी श्रीकृष्णांचं कृष्णाच्या पवित्र नामांचा जप केला पाहिजे. फक्त प्रसादच खाल्ला पाहिजे. म्हणजे तुमचं उदर आणि तुमची जिव्हा हे कंट्रोल्ड राहतात. आणि उपस्थ म्हणजे तुम्हाला जनेंद्रियांचा जो उपयोग आहे तो कृष्ण भावना भावी मुलांना जन्म देण्यासाठी केला पाहिजे. आता हे जर आपण केलं नाही तर मग काय होतं? हा दुसरा श्लोक आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसंगश्च लौल्यश्च षड्भिर्भक्तिर्विनश्यति. हरे कृष्ण. अनुवाद. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जेव्हा मनुष्य खालील 6 क्रियांमध्ये अतिशय लिप्त होतो तेव्हा त्याची भक्तिमय सेवा नष्ट होते. पहिली, आवश्यकतेपेक्षा अधिक खाणे किंवा आवश्यकतेपेक्षा अधिक धनसंग्रह करणे. दुसरा, ज्या ऐहिक गोष्टी प्राप्त करणे अत्यंत कठीण आहे त्या प्राप्त करण्यासाठी क्षमतेपेक्षा अधिक खडतर प्रयत्न करणे. तिसरी, सांसारिक विषयांच्या बाबतीत अनावश्यक गोष्टी बोलणे. चौथी, आध्यात्मिक प्रगतीकडे लक्ष न देता शास्त्रातील विधिविधानांचे केवळ नावापुरते पालन करणे किंवा शास्त्रातील विधिविधानांचे उल्लंघन करून स्वतंत्र अथवा लहरी आचरण करणे. पाचवी, कृष्ण भावनेमध्ये स्वारस्य नसणाऱ्या विषयी लोकांशी संग करणे. आणि 6वी, ऐहिक गोष्टींच्या प्राप्तीची लालसा करणे. हरे कृष्ण. तर आता आपण बघितलं की आपल्याला सांगितलंय की 6 गोष्टी आहेत ज्यांनी तुमची भक्ती नष्ट होऊ शकते. तर बघा आपण किती लक्ष दिलं पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला लक्षात येतं की माझा जप व्यवस्थित होत नाहीये किंवा मी नीट सेवा देऊ शकत नाहीये, तर या 6 मधल्या कुठली तरी गोष्ट निश्चितच मला अफेक्ट होत असेल हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. किंवा निश्चित या 6 गोष्टींपैकी एक गोष्ट मी करते म्हणून मला त्रास होतोय. तर आता आपण ही एक एक गोष्ट पहिल्यांदा जरा अॅनलाइज करूया. तर आता इकडे अत्याहार म्हणजे अति अधिक आहार म्हणजे आवश्यकतेपेक्षा जास्त खाणे किंवा आपण अनेक गोष्टींचा संग्रह करतो. इकडे श्रील प्रभुपादांनी धनसंग्रह असं दिलेलं आहे, परंतु धनसंग्रही असू शकतो किंवा कुठल्याही गोष्टी जेव्हा आपण त्याचा खूप संग्रह करतो तेव्हा आपण त्या गोष्टीला सुद्धा अत्याहार म्हणतो. आता श्रील प्रभुपाद याच्यामध्ये त्यांनी उदाहरण दिलेलं आहे.
की एक पोतं जर ठेवलं, तांदळाचं पोतं जर आपण रस्त्याच्या मध्ये ठेवलं किंवा रस्त्याच्या कडेला ठेवलं, तर पक्षी येतील, त्यांना जितकं हवं तितकंच घेऊन जातील, जितके दाणे हवे तितकेच ते खातील आणि बाकीचं सगळं तिकडेच सोडतील. पण जर माणूस तिकडे आला, तो काय करेल? तो ते पोतं सगळं स्वतःसाठी घरी घेऊन जाईल. तर हे जे आहे की आपण खूप खूप संग्रह करायचा प्रयत्न करतो, तर त्याला अत्याहार म्हटलेलं आहे. आणि अत्याहाराने काय होतं की आपली भक्ती जी आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते, आपली अटॅचमेंट दुसरीकडे होते. आता याचं स्थूल उदाहरण जर द्यायचं असेल, तर तुम्ही जर रात्री खूप जेवलात तर तुम्हाला सकाळी लवकर उठायला येईल का? सांगा बरं. तुम्ही असं आपण धरूया की तुमची सकाळची वेळ 6 वाजता आहे उठायची, तर मला सांगा, तुम्ही उठू शकता का? खूप जड खाल्लंय, खूप उशिरा जेवण झालंय? नाही. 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 म्हणजे आता परत अत्याहार करून आपल्याला लगेच परिणाम दिसतोय ना, मग आपण काय करतो? लवकर उठू शकत नाही, मग कुठेतरी काहीतरी आपल्याला ऍडजस्टमेंट करतो आणि मग आपण जप पुरा करतो. तर हे अत्याहार झालं. आता हे जे संग्रह, आपण अनेक गोष्टींचा संग्रह करतो, जेव्हा आपण अनेक गोष्टींचा संग्रह करतो, बघा काय होतं? संग्रह केल्यानंतर, आता मी जेव्हा दिल्लीला होते तेव्हा एक बाई माझ्याकडे कामाला होती, तर तिला दुसरं कुठलं तरी एक काम मिळालं होतं. आणि मग मी तिला विचारलं की तुझं काय नवीन काम कसं आहे आणि तुला किती पगार मिळतो? तर ती म्हणाली की मला डस्टिंगचं काम दिलंय आणि त्यांचे खूप शो पीसेस आहेत, तर ते सगळे रोज फडक्यानी स्वच्छ पुसायचे. आणि मी म्हंटल मग किती पगार तुला सांगितलाय? तर मी म्हंटल, ती बाई मला म्हणाली मी 6,000 सांगितलंय. कारण केवढे लहान लहान सगळे काचेचे आहेत शो पीसेस, ते सगळे उचला, साफ करा, परत ठेवा. हा असं तिला काम होतं. आणि मग काही दिवसांनी तिने ते काम सोडलं. तर मी म्हटलं, अगं तुला पगार चांगला होता, तू कशाला काम सोडलंस? तर ती म्हणाली, त्या बाई आहेत त्या माझ्याजवळ उभे राहून म्हणायच्या की तू इकडे पुसलं नाहीस, तिकडे पुसलं नाहीस, हे असंच ठेव, हे हलक्या हाताने ठेव. म्हणून मी त्यांना सांगितलं की माझ्या हातून काही हे काम होणार नाही. बघा, अति संग्रह जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं? आपला पैसा आणि वेळ आपण त्या गोष्टी जोपासण्यासाठी घालवतो. आता ही बाई ही 6,000 इतका पगार देत होती या कामाच्या बाईला, तर आता हिला जर सांगितलं तू 6,000 दर महिन्याला कृष्णाच्या मंदिरात डोनेशन दे, ती म्हणेल का? ती म्हणेल नाही, माझ्याकडे पैसे नाही आहेत इतके डोनेशन देण्यासाठी. बरं, आपण म्हटलं ठीक आहे, डोनेशन देऊ नकोस, तू मंदिरामध्ये तरी ये, आपण दोघंही मंदिरात जाऊया, आपल्याला जास्त वेळ नाही लागणार, आपण 2 तासात परत येऊ. परत ती बाई काय म्हणेल? माझ्याकडे वेळ नाही. कारण वेळ कुठे जातोय? जिकडे आपण ज्या ज्या गोष्टींचा संग्रह करतो तिकडे तिकडे आपला वेळ जातो. आपल्याकडे वेळ लिमिटेड आहे, 24 तासच आहेत एका दिवसाचे, आणि ते आपल्याला मॅक्झिमम कृष्णासाठी घालवायचे. पण जेव्हा आपण अनेक गोष्टी घेतो तेव्हा काय होतं? आपलं लक्ष आपण त्या गोष्टी ज्या घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित ठेवण्याकडे आपलं लक्ष नेहमी जातं. आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की हे जे कृष्णाच्या 3 मुख्य शक्त्या आहेत, त्या म्हणजे एक अंतरंगा शक्ती. अंतरंगा शक्ती म्हणजे त्याची दैवी शक्ती किंवा जे त्याचा आध्यात्मिक जग, हे सुद्धा पूर्ण अंतरंगा शक्तीमध्ये
स्थित आहे. मग तटास्थ शक्ती म्हणजे जिकडे सगळे जीवात्मे आहेत जे कृष्णाचे नित्य सेवक आहेत आणि त्यांना फ्री विल दिल्यामुळे, त्यांना आंशिक स्वातंत्र्य दिल्यामुळे त्यांना चॉईस आहे. ते इतर अंतरंगा शक्तीमध्ये जाऊ शकतात किंवा बहिरंगा शक्तीमध्ये राहू शकतात. आता हे जे आहे म्हणजे आपण तटावर कधी नसतो, इतर अंतरंगा शक्तीत असतो किंवा बहिरंगा शक्तीमध्ये असतो. आता जे अंतरंगा शक्तीमध्ये स्थित आहेत त्यांना काय म्हणतात? महात्मा म्हणतात. मग ते कसे असतात? महात्मा उदार मनाचे असतात आणि ते त्यांची नॅचरल ड्युटी करत असतात. म्हणजे जी त्यांची जे त्यांचं नैसर्गिक कर्म आहे. काय आहे आपल्या सर्वांचं नैसर्गिक कर्म काय आहे? कृष्णाची सेवा करणे. पण आपल्यामध्ये काय झालंय, आपण विस्मरणात आहोत किंवा मायेचं एक आवरण असल्यामुळे आपल्यावर आपण म्हणतोय मी हे शरीर आहे, मी आत्मा नाहीये आणि मी कृष्ण कोण आहे वगैरे मी काही जाणत नाही. आपण पूर्ण विस्मरणात आहोत. पण हे जे महात्मे आहे हे त्यांचं नैसर्गिक कर्म करत असतात. म्हणजे काय? कृष्णाला आनंद देत असतात, कृष्णाची सेवा करत असतात आणि त्यांना माहित असतं की कृष्ण हेच या भौतिक जगाचे उगम आहेत किंवा त्यांच्यापासूनच माझा जन्म झालाय आणि हे जे भौतिक जग आहे हे काय माझं खरं घर नाहीये. मला माझ्या खऱ्या घरी किंवा गोलोक वृंदावनात त्यांच्याकडे जायचंय. आणि जे बहिरंग शक्तीमध्ये असतात त्यांना आपण काय म्हणतो? दुरात्मा म्हणतो. हे दुरात्मा कसे असतात? संकुचित मनाचे असतात किंवा आपण त्यांना कृपण म्हणतो. कसे त्यांना कृपण का म्हणतो? कारण आपल्याला श्रीकृष्णाने हे मानव शरीर दिलंय. या शरीरात इंद्रिये आहेत आणि त्या इंद्रियांचा वापर कशासाठी केला पाहिजे? कृष्णाकडे परत जाण्यासाठी आपण केला पाहिजे. पण असा वापर न करता जे दुरात्मा आहेत ते काय करतात? त्या इंद्रियांचा वापर त्यांना स्वतःला आनंद मिळवण्यासाठी ते इंद्रियांचा वापर करतात. तर हे जे अशी लोक करतात त्यांना दुरात्मा म्हटलंय. आणि त्याशिवाय सुद्धा जे स्वतःच्या आनंदाचा विचार न करता दुसऱ्यांसाठी चांगलं करतात. म्हणजे काही काही लोक खूप समाजसेवा करतात किंवा ह्युमॅनिटेरियन वर्क करतात. खूप समाजसेवा, देशसेवा खूप अगदी मोठ्या स्केलवर सुद्धा करतात. तर हे सुद्धा आता इकडे ते स्वतःची इंद्रिय तृप्त करण्यासाठी नाही करत आहेत काही, पण दुसऱ्यांसाठी की ते काहीतरी चांगलं काम करतात. पण यांना सुद्धा दुरात्मा म्हटलेला आहे. कारण इकडे चांगलं काम करण्याचा उद्देश कुठेही कृष्णाशी कनेक्ट होणं असा नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येतं की जे बहिरंगा शक्तीमध्ये आहे त्यांना दुरात्मा म्हटलेलं आहे. जे अंतरंगा शक्तीमध्ये त्यांना महात्मा म्हटलंय. आता तुम्हाला माहिती आहे ना की महात्मा हे काय करत असतात? तुम्हाला आठवतो का 9व्या अध्यायामधला श्लोक? की महात्मा कोण आहेत? आपण महात्मा कोणाला म्हणतो हे माहिती आहे का तुम्हाला? येस माताजी, म्हणजे येस, अध्याय सांगा. 2 मध्ये 56वा जो श्लोक आहे त्याप्रमाणे सततम दुःखे कीर्तयन्तो माम ये हा? जना पर्युपासते. आठवतोय का? कुठलं माताजी सांगितलं तुम्ही? हो, सततम कीर्तयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां
नाही, काहीतरी चुकलं. बरोबर. बरोबर आहे. हा, तो हो. आहे का? योगक्षेमम भाम्यहम. नाही नाही, तो ते अनन्यश्चिंतयन् चिंतयन्तो माम आहे. हा हा काहीतरी 2 पण श्लोक जरासं मिक्स झाले. मा- तो श्लोक yes, वाचता yes. का? मी माझं भगवद्गीतेचं हो. पुस्तक आणते, म्हणजे मी एक्झॅक्ट सांगू शकते. हो हो. 9व्या अध्यायात आहे तो. 14वा श्लोक आहे ना तो. 1 मिनिट, एकच हम्म. मिनिट काढते. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हे Yes. महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत दृढ निश्चयाने प्रयत्न करीत मला वंदन करीत भक्तिभावाने माझी नित्य उपासना करतात. म्हणजे आणि माताजी दुसरा पण एक श्लोक आहे हा वाचा. महात्मा जनाच्यासाठी. महात्मा नस्तु माम पार्थ. वाचा ना. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्यमनसाः ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. कुठला आहे तो? 13 त्याच्या आधीचा सततम कीर्तयन्तोच्या त्याच्या आधीचा. 9.13 का? येस. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते पूर्णपणे भक्तिमय सेवेमध्ये युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. तर आणि दुसरा पण एक आहे, म्हणजे अध्याय 2च्या याच्यामध्ये दुःखेष्वनुद्विग्न मनाः सुखेषु विगत स्पृहाः वीतराग भय क्रोधः स्थितधीर्मुच्यते. हे 3 श्लोक जे महात्मा जन जे आहेत त्यांच्यासाठी स्पेशली मेंट फॉर देम. तर हे महात्मे असतात बघा. अंतरंगा शक्तीचा परिणाम काय होतो? ती सदैव तुम्हाला कृष्ण भावनेमध्ये ठेवते. आणि बहिरंगा शक्तीचा परिणाम काय होतो? ती आपल्याला सदैव आपल्या शरीराच्या भावनेत ठेवते. आपण म्हणतो मी हे शरीर आहे, हा डिफरन्स आहे. आणि मग अशा बहिरंगा किंवा अंतरंगा शक्तीच्या परिणामामुळे तो माणूस कोण होतो? इधर दुरात्मा होतो, नाही तर महात्मा होतो. आणि ते कसे वागतात हे मी तुम्हाला आता सांगितलंय. हे बघा, इकडे दुरात्मा दाखवलेले, इकडे शिल प्रभुपाद दाखवले. हे काय करतात? नेहमी कीर्तन करतायत, श्रीकृष्णाची प्रार्थना करतायत. आणि इकडे हे जे दुरात्मा दाखवले हे काय करतायत? आपल्या इंद्रियांची तृप्ती करतायत. तर आता ही जी बहिरंगा शक्ती आहे, तर या बहिरंगा शक्तीमध्ये काय होतं की आपण आपल्यावर त्या बहिरंगा शक्तीचा इफेक्ट काय होतो? आणि आपल्या या बहिरंगा शक्तीमध्ये आपण या भावनेत असतो की मी हे शरीर आहे. शरीराचे वेग असतात, शरीराच्या गरजा असतात, आणि त्या गरजा भागवण्यासाठी आपण कर्म करतो. आणि जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा काय होतं? आपण त्या कर्मामध्ये आपली गुंतागुंत होते. आणि एक आपण जेव्हा करायला जातो आणि पुढे काहीतरी होतं. आता उदाहरणार्थ या श्लोकात जो पहिला शब्द आहे तो अत्याहार आहे. आता जेव्हा आपण अत्याहार करतो, आता मी अत्याहार म्हणजे 2 सांगितलं, खूप खातो किंवा खूप संग्रह करतो. याचा डायरेक्ट इफेक्ट काय होतो? प्रयास. म्हणजे आता आपण असं धरूया की अत्याहार म्हणजे आपण संग्रह करतो. आपण आता असं बघूया की एका माणसाकडे एक फ्लॅट आहे, त्याला पुरेसा आहे, किंवा त्याच्याकडे एक गाडी आहे, ती पुरेशी आहे त्याला. पण तो काय विचार करतो की नाही, मला आणि एक गाडी पाहिजे. मग जेव्हा मी पार्टीला जाईन किंवा लग्नाला जाईन तेव्हा मी मोठी गाडी वापरीन, आणि इतर नुसतं ऑफिसमध्ये जाण्यापुरती माझी छोटी गाडी पुरेशी आहे.
तर आता ही गाडी, त्याला मोठी गाडी हवी आहे आणि मोठी गाडी मिळवण्यासाठी त्याला काय करावं लागतं? ओव्हरटाईम त्याला किंवा आणि कुठेतरी काही बिझनेस करावा लागतो किंवा नोकरी करत असेल तर तो आणि विचार करतो आणि पैसे मी कसे मिळवू शकीन. मग यासाठी त्याला प्रयास करावा लागतो आणि तो प्रयास कसा? अति प्रयास करावा लागतो पैसे मिळवण्यासाठी. तर हे कसं आहे? एक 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 एकाला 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 लिंक्ड आहे. आणि आता हे जे आपण बहिरंग शक्तीमध्ये आहोत. तर आता बहिरंग शक्तीमध्ये जेव्हा आपण आहोत तेव्हा आपल्याला कसं असतं की आपल्याला म्हणजे आपण इंडियामध्ये राहतो, भारतात राहतो. तर भारताचे काही लॉज आहेत आणि ते जे नियम आहेत आपल्यासाठी केलेले आहेत ते जर आपण पाळले नाही, उदाहरणार्थ आपण टॅक्सच भरला नाही, आपण ट्रॅफिक सिग्नलच मोडला, ते जर नियम पाळले नाही तर मग काय होतं की आपण या जेलमध्ये जातो. म्हणजे तुम्ही स्टेट लॉजचं पालन नाही केलं की तुम्हाला जेलमध्ये जाऊन तिकडच्या नियमांचं पालन करावंच लागतं. म्हणजे जीवात्मा हा असा आहे, हा कधीही इंडिपेंडंट नसतो, कधीही त्याला स्वातंत्र्य नसतं, तो ऑलवेज कंट्रोल्ड असतो. तर पण कृष्णाची कशी आहे पोझिशन? कृष्ण हा नेहमी इंडिपेंडेंट असतो, स्वतंत्र असतो आणि तो कंट्रोलर असतो, त्याला कोणी कंट्रोल करू शकत नाही. तर हा जो डिफरन्स आहे हा कायमचा राहतो आणि आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की लॉज हे आपल्याला पाळावेच लागतात. इदर तुम्ही बद्ध अवस्थेत किंवा मुक्त अवस्थेत लॉज हे तुम्हाला पाळावेच लागतात आणि तुम्ही कधीही स्वतंत्र नसता, तुम्ही सदैव अवलंबून असता. कोणावर अवलंबून असता? तुम्ही सदैव कृष्णावर अवलंबून असता. त्यामुळे तुम्हाला हे जे लॉज आहेत हे लॉज पाळावेच लागतात. आता जेव्हा आपल्याला सुद्धा इकडे श्रीकृष्णांनी दिलेत ना अनेक नियम दिलेत, त्यांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलंय की तुमचं जीवन तुम्ही कसं जगला पाहिजे. तुमच्या आता आपल्या शरीराच्या काही गरजा आहेत, आपल्याला भूक लागते, मग भूक लागते तर कुठल्याही गोष्टी खायच्या का? नाही. श्रीकृष्णांनी सांगितलंय पत्रम पुष्पम फलम तोय. आणि नंतर आपल्याला प्रभुपादांनी सांगितलं हे सुद्धा पत्रम पुष्पम फलम तोय, म्हणजे यामध्ये सुद्धा काय काय खायचं, काय खायचं नाही हे सांगितलंय आपल्याला. आणि मग आपण हे जे आहे श्रील प्रभुपादांनी श्रीकृष्णांनी जे आपल्याला नियम सांगितलेले आहेत त्या नियमांचं जेव्हा आपण पालन करतो तेव्हा मग आपलं आयुष्य कसं होतं? आपण आनंदी राहू शकतो. मग या ज्या 3 गोष्टी आहेत ना, अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक, या ज्या जी त्रिगुणात्मक शक्ती किंवा जी माया आहे ती या 3 दुःखांनी किंवा या 3 गोष्टींनी एका जीवात्म्याला पीडित करत असते एकसारखी. का? कारण तो पूर्ण कृष्णाच्या विस्मरणात आहे. माझी इंद्रिय, माझं शरीर याचा त्याला पूर्ण तऱ्हेने भोग घ्यायचा आहे. मग अशा लोकांना ती 3 गोष्टींनी पीडित करते किंवा या 3 दुःखांनी त्यांना खूप त्रास देते. म्हणजे तरी त्यांना अक्कल येईल आणि ते कृष्णाकडे वळतील. आता अधिदैविक म्हणजे जो त्रास आपल्याला देवदेवतांकडून होतो, उदाहरणार्थ अतिवृष्टी किंवा दुष्काळ किंवा भूकंप, व्होल्कॅनो, सुनामी, हे जे आहेत याला आपण अधिदैविक म्हणतो. मग अधिभौतिक,
भौतिक म्हणजे इतर जीवांकडून जो त्रास होतो, म्हणजे उदाहरणार्थ ऑफिसमध्ये एखादा बॉस खूप त्रास देतोय, किंवा काही नातेवाईक असतात किंवा बिझनेस पार्टनर्स असतात की जे नेहमी फसवतात, तर अशा तऱ्हेने जो दुसऱ्या जीवात्मांकडून त्रास होतो त्याला आपण अधिभौतिक म्हणतो. आणि आध्यात्मिक म्हणजे आपल्या शरीरामुळे, आपल्या मनामुळे जो त्रास उद्भवतो, म्हणजे उदाहरणार्थ आपण बघतो कधी कधी आपल्यामध्ये राग, मत्सर अशा गोष्टी आपल्या चित्तामध्ये असल्यामुळे, मग समजा जर कोणी तरी सुंदर फ्लॅट घेतला, मग त्रास आपल्याला होतो की कारण आपला स्वभाव कसा आहे, मत्सरी स्वभाव आहे. मग आपण विचार करतो याच्याकडे एवढे पैसे कसे आले, कसा काय फ्लॅट घेतला, आणि आपण इतरांकडे चौकशी करतो, हे विचारपूस करतो, प्रजल्प करतो आपण. तर अशा तऱ्हेने माया जी आहे ही आपल्याला या 3 गोष्टींनी, अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक, या 3 गोष्टींनी पीडित करते. पण जेव्हा आपण पूर्ण कृष्णाचा आश्रय घेतलेला आहे, तेव्हा तुम्हाला हा त्रास असं म्हणू शकतो जवळजवळ नॉन एक्झिस्टंट असतो. आणि हा त्रास जरी झाला तरी इकडे कृष्ण सदैव तुमचं रक्षण करतो. आता सुद्धा थोडं बहुत जेव्हा आपण कृष्णाचं नाम घेतोय, तेव्हा तुम्हाला सांगा बरं, मला तुम्हाला वाटतंय का हे त्रास तुम्हाला कमी होत आहेत, स्पेशली हे अधिभौतिक आणि आध्यात्मिक? कोणाला सांगायचं आहे का? हो माताजी, खरंच आहे हे. बरोबर ना? म्हणजे आपण हो दुसरे जरी काही आपल्याला बोलले तरी आपल्यावर तो परिणाम होत नाही, असं तुम्हाला जाणवतंय का सगळ्यांना? हो हो नक्की. हो नाही आजी. का? आणि आध्यात्मिक पण, आता जेव्हा आपल्याला समजतंय की काय आपलं आपलं चित्त आपण जास्त चांगलं समजू शकतो. आता जेव्हा आपल्या चित्तामध्ये आपण फक्त कृष्ण भावना ठेवतो, मग इतर जी अनर्थ आहेत त्यांना जागाच कुठे राहिला. मग आपोआप हे राग, मत्सर वगैरे हे आपोआप आपल्याला सोडून जातात. हा, तर आपल्याला जाणवतं. तर असं असतं स्टेट लॉज आणि जेल मधले लॉज. तुम्ही स्टेट लॉ म्हणजे तुमच्या देशामधला जर जे नियम आहेत ते पाळले नाही तर तुम्हाला जेलमध्ये जावं लागतं, आणि जेलमध्ये तिकडे आणि कडक नियम असतात. तसं हे भौतिक जग, या भौतिक जगामध्ये सुद्धा आपल्याला श्रीकृष्णांनी सांगितलंय की या भौतिक जगामध्ये तू काय करू शकतोस, तू कसा पटकन माझ्याकडे येऊ शकतोस, हे राहायची ही जागा नाहीये. तू हे कर. श्रील प्रभुपादांनी तर आपल्याला रोडमॅप काढून दिलाय की गोलोक वृंदावनाकडे कसं जायचं, काय करायचं. आणि म्हणून आजचं जे मी हे तुम्हाला लिंक पाठवली ना, तर त्या लिंक मध्ये मी तेच पाठवलंय की श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय की तुम्ही 16 माळांचा जप करा. तुम्ही 16 माळांचा जप केल्यानंतर तुमचं पतन कधीच होऊ शकणार नाही. इकडे लिहिलंय, नो पॉवर इन ऑल द 3 वर्ल्ड्स विल मेक यू फॉल डाऊन. कृष्णा विल ऑलवेज सेव्ह यू. तर अशा तऱ्हेने ही जी भौतिक शक्ती आहे, सदैव ही बहिरंगा शक्ती आपल्यावर आपण कृष्ण भावना भावित व्हावं म्हणून ती आपल्याला खूप पीडा करत असते. या 3 काय म्हणतात तसं, या 3 साधनाद्वारे ती आपल्याला खूप पीडित करत असते. पण आपल्याला हे श्रीकृष्णांनी सांगितलंय ना की तुम्ही मला शरण आल्यानंतर माया तुम्हाला काही करू शकणार नाही. कुमुद माताजी, येस माताजी. 7.14. येस. दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामे वये प्रपद्यन्ते माया मे तांतरन्ति ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती अतिशय दुस्तर आहे.
परंतु मला जे शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जातात. हरे कृष्ण. आता हे जे या ज्या 6 गोष्टी आहेत, अत्याहार, प्रयास, प्रजल्प, नियमाग्रह, जनसंग, लौल्यम, या सर्वांनी आपली भक्ती जी आहे ती नष्ट होते. आता थोडंसं आपण आहाराबद्दल थोडंसं बघितलं. आता प्रयासाबद्दल मी बोलते. हे दोन्ही रिलेटेड आहेत. मी तुम्हाला सांगितलं ना, अत्याहार म्हणजे फक्त खाणं नाही, पण अनेक गोष्टी साठवून ठेवणे. तर मी तुम्हाला उदाहरण दिलं की एका माणसाकडे एक गाडी आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण त्याला आणि एक गाडी पाहिजे. मग आणि एक चांगली मोठी गाडी घ्यायची असेल तर पैसे पाहिजेत. ते पैसे मिळवण्यासाठी मग आता तो अतिप्रयास करू लागतो आणि मग असं करता करता त्याचं तो आध्यात्मिक जीवनाकडे, जर तो भक्त असेल तर आध्यात्मिक जीवनाकडे त्याचं दुर्लक्ष होतं. आणि दुर्लक्ष झाल्यामुळे काय होतं, तो जास्त आता या भौतिकाकडे जातो, तिकडे त्याची अटॅचमेंट होते. पण हा जो अतिप्रयास आहे हा फक्त आपल्याला भौतिक लोकांमध्ये किंवा जे कर्मकांडी लोक आहेत की ज्यांना स्वर्गात जायचंय ते सुद्धा खूप अतिप्रयास करतात. अनेक खडतर तप यज्ञ करून त्यांना त्यांची जी इच्छा आहे ती पुरवायची असते. पण ज्ञानी लोक सुद्धा अतिप्रयास करू शकतात. मग आता त्याचं मी तुम्हाला उदाहरण देते. आता ज्ञानी हा कसा असतो, त्याला जर कोणी सांगितलं की कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, कृष्णांचं एक रूप आहे आणि आपल्याला कृष्णाकडे जायचंय, कारण आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आता हे सर्व वेदांचा हा निष्कर्ष आहे. पण तो म्हणणार हे कुठे लिहिलंय? नाही, मला एक्सपेरिमेंट करायचंय, मला त्याच्यावर तर्क काढायचंय, मला डिबेट करायचंय, मला इतरांशी बोलायचंय आणि मग मी या निष्कर्षावर येईन की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे किंवा मी कृष्णाचा अंश आहे. तर आता एक गोष्ट सांगते, म्हणजे तुम्हाला चांगलं समजेल. एक ऋषी होते आणि त्यांनी ठरवलं की मला सगळ्या वेदांवर मास्टरी पाहिजे. मी सर्व वेदांचा अभ्यास करून त्या वेदांचा मी मास्टर होणार आहे. मला प्रभुत्व पाहिजे सर्व शास्त्रांवर, वेदांवर. आता त्याला माहित होतं की त्याची जी शक्ती किंवा त्याची बुद्धी लिमिटेड आहे. म्हणून त्यांनी काय ठरवलं की मी तप करीन. म्हणून तो तप करतो आणि खूप तप करतो, कारण त्याला ती पॉवर पाहिजे असते वेद समजण्याची. आणि सगळे वेद वाचून त्याच्यावर तर्क काढून मग त्या निष्कर्षाला येण्यासाठी त्याला बुद्धी पाहिजे असते. पण तप करता करता त्याच्या असं लक्षात आलं की तो आता म्हातारा झालाय आणि जर त्यांनी वेदांचा अभ्यास सुरू केला तर कदाचित तो पुरा नाही होणार आणि मरण्या अगोदर त्याला या शास्त्रांमध्ये सिद्धी हवी होती, परफेक्शन हवं होतं. म्हणून तो काय करतो, तो विचार करतो की मी इंद्राकडून हे वर मागेल. म्हणून तो तप करतो, पण आता इंद्रासाठी तप करतोय. मग इंद्र प्रसन्न होतो आणि इंद्र म्हणतो की हे ऋषी, तुला काय हवंय? मग हा ऋषी आहे, हा म्हणतोय मला आणि 100 वर्ष राहायचंय. माझं जे लाईफ स्पॅन आहे ती डबल कर. मला 100 वर्ष राहायचंय, कारण माझ्याकडे वेळ नाहीये आणि मला खूप सारा वेळ
पाहिजे या वेदांवर या वेदांचा मास्टर होण्यासाठी. हा, तर असं म्हटल्यानंतर इंद्र म्हणतो तथास्तु आणि तो जातो आणि हा ऋषी आहे हा याला खूप आनंद होतो आणि तो आता त्याचा अभ्यास सुरू करतो. अर्धा काळ गेल्यानंतर म्हणजे आपण म्हणूया की 50 वर्ष झाल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की त्याचा थोडासाच अभ्यास झालेला आहे आणि परत त्याच्या लक्षात येतं की त्याच्याकडे तेवढा काळ नाहीये जितका त्याला अभ्यास करायला लागणार आहे तितका. मग तो परत इंद्राचा तप करतो आणि इंद्राचा तप केल्यानंतर परत इंद्र प्रसन्न होतो आणि इंद्र म्हणतो की हे ऋषी तुला काय पाहिजे. मग ऋषी सांगतो की मला आत्ताच या जन्मामध्ये वेदांवर प्रभुत्व गाजवायचंय की मला ते सगळे समजून घ्यायचे आहेत पण आता वेळ माझ्याकडे कमी आहे तर तू माझी जी लाईफ स्पॅन आहे ती परत डबल कर. असं म्हटल्यानंतर इंद्र तथास्तु म्हणतो आणि जातो. परत हा अभ्यास करायला चालू करतो. खूप मन लावून दिवस रात्र अभ्यास करतो. अर्धा काळ गेल्यानंतर परत त्याला तोच प्रॉब्लेम येतो की त्याला असं लक्षात येतं की मला या जन्मामध्ये हा अभ्यास होऊ शकणार नाहीये म्हणून तो परत इंद्राला प्रसन्न करतो. परत इंद्र येतो. असं 5 वेळेला होतं आणि 5व्या वेळेला जेव्हा इंद्र येतो आणि तो तोच वर मागतो तेव्हा इंद्र अ, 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 3 डोंगर तयार करतो. आणि तो त्या डोंगरांकडे बोट दाखवून किंवा त्या पर्वतांकडे बोट दाखवून त्या ऋषीला विचारतो, हे बघ हे तुला काय दिसतंय, काय आहे इकडे. तर ऋषी त्या 3 पर्वतांकडे बघतो आणि त्याच्यामध्ये खूप अहंकार आला असतो. तर त्याला असं वाटतं की मी एवढा तप केला आणि इतका अगदी कुठेही 1 मिनिट फुकट न घालवता दिवस रात्र मी अभ्यास केला तर माझा जर अभ्यास सगळा एकत्रित केला किंवा माझं जर ज्ञान सगळं एकत्रित केलं तर हे 3 पर्वतां एवढं ज्ञान माझ्याकडे आहे. आणि तो सांगतो इंद्राला की हे 3 पर्वत आहे ना एवढं ज्ञान माझ्याकडे. मग इंद्र काय करतो प्रत्येक पर्वतावर जातो आणि त्या पर्वताची मूठभर माती आपल्या हातात घेऊन येतो आणि तो ऋषीला सांगतो की तुझ्या हाताची ओंजळी कर आणि त्या ओंजळीत तो या 3 पर्वतांची माती घालतो आणि सांगतो की तुला माहितीये का तू 5 तुझ्या 5 आपण जन्म म्हणूया की तू 5 वेळेला मला सांगितलं मला माझा काळ आणि वाढव तर या 5 वेळेला तू काय शिकलायस तर तुझ्या हातात ओंजळीमध्ये जितकी माती आहे तेवढंच ज्ञान तुझ्याकडे आलंय आणि तू हा का अतिप्रयास करतोयस. तुला माहित नाही का की फक्त एकच असे म्हणजे श्री कृष्ण आहेत जे पूर्ण पुरुषोत्तम आहेत त्यांनाच हे पूर्ण वेद माहिती आहेत. तर तू तुझा वेळ व्यर्थ का घालवतोयस हे सगळे वेदांची मास्टरी करण्यासाठी तुझा वेळ का घालवतोयस तुला फक्त वेदांचा सार जर समजला ना तर तुझं जीवन सफल झालं. आणि वेदांचा सार काय आहे की श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. आपण कोण आहोत आपण त्यांचे नित्य सेवक आहोत आपण त्यांचे अंश आहोत. तर एवढं सार हे पुरेसं आहे. तुला कशाला इतके जन्म तू घालवतोयस हे शिकण्यासाठी. आणि मग लगेच त्या ऋषींच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो आणि प्रकाश पडल्यानंतर ते काय करतात ते नरसिंह देवांवर
ध्यान लावतात, नरसिंह देवाची पूजा करतात, त्यांच्यावर ध्यान करतात, त्यांची स्तुती करतात आणि मग हा जन्म संपल्यानंतर ते वैकुंठ लोकात जातात. नरसिंहदेव त्यांच्यावर प्रसन्न होतात, त्यांना आशीर्वाद देतात आणि जन्म त्यांचा पूर्ण झाल्यानंतर ते वैकुंठ लोकात होतात. तर असं नाहीये की फक्त भौतिकवादी लोक जे आहेत ते अतिप्रयास करतात. ज्ञानी लोक सुद्धा अशा तऱ्हेने अतिप्रयास करतात. तर हे अतिप्रयास आणि अत्याहार हे पूर्ण आपण टाळलं पाहिजे. एकदा मी म्हणजे खूप वर्षांपूर्वी रीडर्स डायजेस्ट वाचत होते. तर ते रीडर्स डायजेस्ट मध्ये त्यांनी दिलं होतं की म्हणजे तुम्हाला घर जर स्वच्छ नीटनेटकं ठेवायचं असेल तर काय केलं पाहिजे तुम्ही, की तुम्ही बघा की अशी तुमच्याकडे काही पुस्तकं असतील की ती तुम्ही 1 वर्ष झालेली आहे वाचलेलीच नाहीये, तशीच्या तशी आहे, तशी काही मॅगझिन्स असतील, किंवा तुम्ही घरी बघा तुमच्याकडे अशी काही भांडी असतील किंवा असे काही कपडे असतील की तुम्ही 2-2, 3-3 वर्ष ते वापरलेलं नाही. मग अशा ज्या गोष्टी आहेत ना, या तुम्ही वापरणारच नाहीये, हे तुम्ही त्वरित काढून टाका. आणि अशा गोष्टी जेव्हा तुम्ही काढून टाकता तेव्हा तुमचं घर स्वच्छ होतं आणि तुमच्या मनातली सुद्धा घाण बाहेर पडते. म्हणजे ही गोष्ट तेव्हा मी जेव्हा वाचली तेव्हा अध्यात्मात इतकी नव्हते जितकी आज आहे. जवळजवळ 30-35 वर्ष झाली असतील मी ही गोष्ट वाचली. त्यांचं काय म्हणणं आहे, व्हॉट इज इन युअर माइंड इज आउटसाइड इन युअर रूम, असं त्यांनी लिहिलं होतं. आणि नंतर मी विचार केल्यावर ती गोष्ट इतकी सत्य आहे की तुम्ही जर बघितलं ज्यांच्या मनामध्ये फक्त कृष्ण असतो, दुसरं काही नसतं, जर तुम्ही त्यांचं घर बघितलं ना, एखाद्या शुद्ध भक्ताचं घर, तर त्यात बेअर मिनिमम गोष्टी असतात, कुठलाही संग्रह नसतो, खूप साफ सुत्र असतं. तर अशा तऱ्हेने आता अत्याहार, समजा जर आपल्याला इच्छा झाली की मला हे नवीन ड्रेस घ्यायचा आहे, मला नवीन बॅग्स घ्यायच्या आहे, तर तुम्ही घ्या. तुम्ही जर 2 साड्या घेतल्या, 2 ड्रेसेस घेतले, 2 बॅग्स घेतल्या, तर घरी असलेले ज्या जुन्या 2 बॅगा आहेत, 2 ड्रेसेस आहेत, ते पहिल्यांदा काढून टाका किंवा ते डोनेट करा. तर इकडे अत्याहार होऊ नये म्हणून गृहस्थांनी काय केलं पाहिजे, चॅरिटी. आपल्याला रूप गोस्वामींनी चॅरिटीचं जे प्रिन्सिपल आहे ते सांगितलंय की 50% तुम्ही कृष्णासाठी दान केले पाहिजे, उरलेल्या 50% जे आहे त्यामध्ये 25% तुमच्यासाठी ठेवायचे आणि 25% जे तुमच्यावर अवलंबून आहे त्यांच्यासाठी ठेवायचे. तर हे आपल्याला जे आपण सगळं साठवतो हे खूप कमी केलं पाहिजे. खूप साठवल्याने आपली इच्छा पण खूप होते, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, त्यांनी आपण प्रयास करायला लागतो आणि मग आपलं आध्यात्मिक जीवन दुर्लक्षित होतं, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष देऊ शकत नाही. तर जेव्हा आपण विचार करतो की मी आत्मा आहे, मी हे शरीर नाही, किंवा शरीर जे आहे शरीराचा शेवटी नाश होणारच आहे, तेव्हा आपला जो अत्याहार आहे तो कमी होऊ शकतो. किंवा जो प्रयास आहे, जो आपण सगळेजण प्रयास करतो, आता तुम्ही मला सांगा प्रयास मुख्यतः कशासाठी आपण करतो, कोण सांगेल? हरे कृष्ण माताजी, जी गोष्ट हवी आहे ती मिळविण्यासाठी. पण बेसिक मला सुखासाठी. सांगा की प्रयास कशासाठी केला जातो? सुखासाठी.
बरोबर. सुखासाठी म्हणजे आपल्याला हे जे शरीर आहे ना, या शरीरासाठी चांगलं अन्न खायला लागतं, चांगलं राहायला लागतं. तर अशासाठी आपण प्रयास करतो. पण जर तुम्ही बघितलं तर आता ऑफिसमध्ये एक सीईओ आहे, एक पिऊन आहे. हे दोघही तितकंच खाऊ शकतात. मला सांगा, असं आहे का की सीईओ 20 पोळ्या खाऊ शकतो आणि 1 किलो भात जेवू शकतो? असं आहे का? नाही, असं नाही. नाही. ते दोघही तितकंच. एखादे सीईओ 2 चपात्या खाईल, तो पिऊन आहे तो 4 चपात्या खाईल. पण जवळपास दोघांचंही तितकीच क्वांटिटी ते जेवू शकतात. मग तितकीच क्वांटिटी जेवू शकतात, तर मग हे का मला आणि पैसा पाहिजे, मला आणि या गोष्टी पाहिजे, असं का होतं? तर हा जो अत्याहार आहे ना, हा का होतो? कारण आपण कृष्णाशी कम्प्लिटली डिस्कनेक्टेड असतो. आणि बरं, अत्याहार केला तर सीईओ जर हा खूप पैसे मिळवत असेल पण कृष्णाला तो एक पैसा देत नसेल, तर काय होणार आहे? तो कोणाच्या कंट्रोल खाली येणार आहे? माया. आणि मायाचे जनरल्स कोण आहेत? क्रोध, काम, लोभ, हे सगळे तिचे जनरल्स आहेत. तर अशा तऱ्हेने आपण जर काही गोष्टी म्हणजे पैसे कमावले आणि ते जर कृष्णासाठी वापरले नाही, तर मात्र आपण कुठेही आपली उन्नती होऊ शकत नाही, रादर आपण अडकतो. आता प्रजल्प. प्रजल्प म्हणजे काय, मला सांगा बरं. तुम्हाला काय वाटतं? प्रजल्प म्हणजे काय? प्रजल्प म्हणजे निरर्थक बडबड. बरोबर. आणि काय काय प्रजल्पाचे समानार्थी शब्द आहेत? गप्पा टप्पा, कान गोष्टी म्हणतात ना मराठीत? गुज गोष्टी. बरं. गुज गोष्टी. आणि काय आहेत शब्द? आठवतायत शब्द? इंग्लिशमध्ये खूप आहेत, मला मराठीतले माहित नाही म्हणून मी तुम्हाला विचारते. बरं, तर हे जे प्रजल्प आहे की आपण काय बोलतो, जे काही आध्यात्मिक नाही याच्याबद्दल बोलतो. आणि बघा, आपली जी भक्ती आहे त्याची तुलना आपण भक्ती लता म्हणतो. आता जेव्हा एक झाड आहे, त्या झाडाला आपण पाणी घालतो, तेव्हा हे झाड खूप छान वाढतं, फुलतं. पण प्रजल्प म्हणजे काय? आता समजा जर झाडाला तुम्ही पाण्याच्या ऐवजी रोज ऍसिड घातलं, काय होईल झाडाला? कोमेजून जळून जाईल ते. जळून जाईल. कोमेजून जाईल. तर एक्झॅक्टली जेव्हा आपण प्रजल्प करतो तेव्हा काय होतं? आपली भक्ती हळूहळू हळू कमी होते आणि आपण हे निरर्थक बडबड जी आहे ना, याच्यामध्ये खूप व्यस्त राहतो. आता प्रजल्प जेव्हा आपण करतो, तर आता म्हणजे ही निरर्थक बडबड, गप्पा गोष्टी, एकाचं दुसऱ्याला सांगणे, हे जे प्रकार आहेत, तर तुम्ही मला सांगू शकाल का की हे आपण का करतो? जरा खोलवर जाऊन विचार करा बरं, आपण का प्रजल्प करतो आणि कोणाबद्दल आपण प्रजल्प करतो? हरे कृष्णा. आपल्याकडे विचार करा आणि सांगा. आपण बरं, सगळे मला सांगा की तुम्ही सर्वजण प्रजल्प करता का? मी करते. माताजी, आहे हो, माझ्या some सर्वजण extent करतात. सगळेच करतात. माताजी, इथे कोणी असं नाही की जे नाही करत. हा, सगळेजण सगळे करतात. करतात. मग सगळेजण. आपण मान्य केलंय ना, आपण सगळे प्रजल्प करतो. मग त्याच्या रूटला जा आणि मला सांगा की आपण का प्रजल्प करतो? आपल्याकडे खूप वेळ असतो माताजी. हरे बरोबर. कृष्ण. एक हे गोष्ट सांगितली, खूप वेळ असतो. आणि माताजी, मी थोडस या माताजींच्या मध्ये ऍड करायला मागतो. आपल्याकडे फालतू वेळ खूप असतो. बरोबर. आणि बरोबर आहे ना तुम्ही सांगितलेलं.
हे फालतू वेळ ऍक्च्युली आपल्याला फालतू नसतो, त्याला आपल्याला व्हॅल्युएबल वस्तूंमधनं मग गोष्टीमधनं आपल्याला इन्क्लूड करायचं असतं. बरं आणि कोणाला काही ऍड करायचंय, सांगायचंय? सगळेजण हे ऍग्री करतात ना एकदम, की आपल्याकडे वेळ असतो तोही फालतू वेळ. ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली आणि सगळेजण इंटरेस्ट पण असतो. ऍग्रीड आहेच. हा, इंटरेस्ट असतो, हे मुख्य आहे. इंटरेस्ट हम्म. भयंकर असतो. तर हा. आता मी तुम्हाला सांगते, हे प्रजल्प झालं. आता खोलवर जाऊन तुम्ही तुमच्या मनामध्ये बघा, प्रजल्प का असतो? कारण आपण दुसऱ्या माणसाबद्दल मत्सर करतो, म्हणून त्याच्याबद्दल आपण नेहमी बोलत असतो. किंवा आपल्यामध्ये सेल्फ प्राईड असतो, आपल्यामध्ये अहंकार असतो, आणि आपण आपल्याबद्दलच बोलायला आपल्याला खूप आवडतं. माझा मुलगा असा आहे, माझा नवरा असा आहे, माझे बाबा असे आहेत, मी अशी आहे. हे जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपला जो अहंकार आहे, अहंकार बोलत असतो. ही निरर्थक बडबड झाली. आपल्याकडे काहीच नसतं. जो काही आपल्याकडे टॅलेंट असतो तो कृष्णापासून आपल्याला मिळालेला असतो. पण आपण मी अशी आहे याच्यावर एका ग्रुपमध्ये बघा, खूप बायका आहेत किंवा खूप पुरुष आहेत, पण तुम्ही बघा एखाद दुसरी व्यक्ती स्वतःबद्दलच बोलत असते. तुम्हाला सर्वांना अनुभव आहे का असा? प्रत्येक ठिकाणी असंच असतं हो माताजी. हो आहे. असतो, हा, तर बरोबर. मी पहिलं सांगितलं, मत्सर हा आपल्यामध्ये असतो, म्हणून दुसऱ्यांबद्दल आपल्याला ऐकायला आवडतं किंवा तिसऱ्या व्यक्तीबद्दल आपण बोलतो. दुसरी गोष्ट की आपण आपल्यामध्ये अहंकार असतो त्याच्यामुळे. आणि तिसरी गोष्ट, आपण खूप आपल्या शरीराशी अटॅच्ड असतो, शरीर भावनेत असतो. त्याच्यामुळे आपलं सुख आणि आपलं दुःख जे आहे त्याच्याशी इतके आपण अटॅच्ड असतो की एकसारखं तेच बोलत असतो. तुम्हाला हा अनुभव आहे का? काही जण म्हणजे ते स्वतःला इतके व्हिक्टिम समजतात की ते आपल्या दुःखाबद्दलच बोलत असतात. आहे अनुभव? पदोपदी माताजी, पदोपदी आपल्याला असंच वाटतं सगळ्यांची गोष्ट केल्याने. तर वाटतं ही माताजी, 3 बिलकुल. कारणं आहेत प्रजल्पाची, आणि ही 3 कारणं तुम्ही इरॅडिकेट केली तर तुम्ही कधीच प्रजल्प करणार नाही. आता तुम्ही सगळे जण नाम घेता, तुम्हाला फालतू गोष्टींसाठी वेळ आहे का? नाहीये, जवळजवळ नाहीये. नाहीये. म्हणजे हे प्रजल्प तुम्हाला नाही वाटत बरंच कमी झालंय? हो, खूप कमी झालं. खूप कमी झालंय. पण ते आतमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं मन अॅनलाइज करायला, मी या व्यक्तीबद्दल एकसारखे का बोलते, मला तिच्याप्रती मत्सर आहे का? आणि जर उत्तर हो असेल तर काय करा, 2 मिनिटं डोळे बंद करा, त्या व्यक्तीला तुमच्या डोळ्यासमोर आणा आणि तिच्या हृदयात कृष्णाला बघा. मग असं जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला तो मत्सर आहे तो वाटणार नाही. तुम्ही असं समजा की तिच्याकडे जो टॅलेंट आहे तो तिला कृष्णाने दिलाय आणि तिचं कौतुक करा. तर अशा तऱ्हेने प्रजल्प आपण टाळायला पाहिजे. मग आपल्याला भगवद्गीतेत काय सांगितलंय, आपण कसं बोललं पाहिजे? नेहमी सत्य बोललं पाहिजे, दुसऱ्यांच्या हितासाठी बोललं पाहिजे, आणि त्या दुसरा जो ऐकणार आहे त्याच्या कानाला ते मधुर वाटलं पाहिजे. दिलंय ना 17व्या अध्यायात, लक्षात आहे? आपण तो श्लोक वाचूया. हो हो 17वा, एक मिनिट, 17वा अध्याय, श्लोक नंबर 15 येतो ना, अनुद्वेगकरम 15. वाक्यम. कुमुद माताजी 17.15 श्लोक वाचता? येस. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत्. एक मिनिट.
पुढे येस येस मिळालं. अनुद्वेगाकरं वाक्यं तत्त्वं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तपोच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्य, प्रिय, हितकारक तथा इतरांना क्षुब्ध न करणारे शब्द बोलणे आणि नियमितपणे वेद पठण करणे यांना वाचिक तप असे म्हणतात. हरे कृष्ण. तर अशा तऱ्हेने इकडे दिलेलं आहे की कसं बोललं पाहिजे. शास्त्र संमत बोलणे हीच आध्यात्मिक क्षेत्रातील बोलण्याची पद्धती आहे. मनुष्य जे सांगतो त्याच्या पुष्टीकरिता शास्त्रातील प्रमाणे तात्काळ त्याने उद्धृत केली पाहिजे. त्याच वेळी असे बोलणे हे कर्णमधुर पाहिजे. म्हणजे अशा तऱ्हेने आपली भाषा पाहिजे. तर प्रजल्पनंतर नियमाग्रह आहे. तर नियमाग्रह म्हणजे या दोन शब्द आहेत, नियम अधिक आग्रह आणि नियम अधिक आग्रह. तर इकडे जो नियम अधिक आग्रह आहे तो म्हणजे काय की आपण खूप रिच्युअलिस्टिक होतो. खूप रिच्युअल्सने नियमांना अटॅच्ड होऊन मेन प्रिन्सिपल काय आहे की कृष्णाच्या स्मरणात सदैव राहायचं आणि कृष्णाला कधीच विसरायचं नाही. ते प्रिन्सिपल बाजूला होतं आणि नियमांकडेच आपण लक्ष देत राहतो. याला म्हणतात नियम आग्रह. टू रिच्युअलिस्टिक, खूप काटेकोरपणे फक्त नियमांकडेच बघायचं. आता उदाहरणार्थ श्रील प्रभुपाद हे जेव्हा अमेरिकेला गेले होते कृष्ण भावना देण्यासाठी त्यांच्या गुरुच्या आज्ञेवर, ते तेव्हा अगरवाल, बॉस्टन मध्ये अगरवाल नावाच्या कुटुंबाबरोबर राहत होते. तर ती बायको सॅली अगरवाल होती. तर त्यांच्या घरी रोज नॉनव्हेज खायचे. श्रील प्रभुपाद आपलं जेवण करायचे आणि त्यांचा जो राईस कुकर आहे तो एका ठराविक फ्रीज मध्ये ठेवायचे. त्याच्या बाजूला मटण नाहीतर डिअर मीठ हे ठेवलेलं असायचं. आता बघा हे केवढे मोठे संत झाले प्रभुपाद. पण आता जर ते खूप नियम काटेकोरपणे नियम पाळायचे, की खरं म्हटलं तर पुराणामध्ये असंही लिहिलेलं आहे की जे नास्तिक आहे त्यांचं तुम्ही दर्शन सुद्धा घेतलं नाही पाहिजे. आणि पूर्वीच्या काळी एखाद्या नास्तिक माणसाचं दर्शन झालं की लोक गंगा स्नान करायचे. तर आता हे जे नियम आहेत, जर श्रील प्रभुपाद या नियमांकडे खूप अटॅच्ड राहिले असते तर मग त्यांना कृष्ण भावना देता आली असती का सांगा बरं. त्यांच्या क्लासला पहिल्यांदा लोक बिअर बॉटल घेऊन यायचे, दारू प्यायचे. तर जर ते खूप नियमांना अटॅच राहिले असते म्हणजे नियम आग्रह, तर त्यांचा जो उद्देश होता किंवा श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वतीनी त्यांना जी कामगिरी सोपवली होती ते ती पूर्ण करू शकले असते का सांगा बरं मला. नसते करू शकले. नसते करू शकले. तर तिकडे त्यांनी रूल बेंड केले. ते त्या सॅली अगरवालच्या घरी राहिले. पण तेच एकदा ते पुरीमध्ये आले होते आणि जगन्नाथ मंदिरात त्यांना जायचं होतं. तेव्हा एका भक्ताने श्रील प्रभुपादांना खूप आग्रह केला आणि आमच्या घरी जेवायला या म्हणून सांगितलं. आणि प्रभुपाद त्यांच्या घरी जेवायला गेले. जेवायला गेल्यावर तिकडे त्यांना समजलं की ही लोक जे भक्त आहेत हे फक्त सुपरफिशियल आहेत. यांच्या घरी रोज नॉनव्हेज खातात, ठराविक दिवशी फक्त नॉनव्हेज खात नाही. ते लगेच ताडतडीने तिकडे उठले. ते म्हणाले की मी अशा घरी अन्न ग्रहण करू शकत नाही. तुम्ही नॉनव्हेज खाता, शुद्ध वैष्णव नाहीये, तर मला असं चालणार नाही. आणि त्या माणसाने सांगितलं होतं जी भांडी जे नॉनव्हेज करायला वापरतात तीच व्हेज करायला वापरतात. आता इकडे भारतामध्ये त्यांना खूप स्कोप होता. ते हे नाही तर आणि दुसरे भक्त होते की जे शुद्ध वैष्णव होते. मग यांच्याकडे ते जेवले नाही.
तर आता इकडे इट वॉज पॉसिबल, त्यांना शक्य झालं श्रील प्रभुपादांना. तर नियम अधिक आग्रह म्हणजे काय की खूप अटॅच्ड राहणं, नियमांना आसक्त राहणं, रूल्स रेग्युलेशनच पाळायचे. आणि मुख्य प्रिन्सिपल काय आहे की कृष्ण सेवा करायची, कृष्ण स्मरण करायचं, हे बाजूला राहतं. आणि नियम आग्रह म्हणजे काय, टोटली रूल्स निग्लेक्ट करायचे, दुर्लक्ष करायचं. मग काय म्हणायचं की मी एकादशी पाळत नाही, मी नॉनव्हेज खातो, मी मंदिरात जात नाही. कारण रूल काय आहे, हा कलियुग आहे. आणि श्रीकृष्णाने काय सांगितलंय आपल्याला की या युगामध्ये तुम्ही फक्त पवित्र नामांचा जप केला तेवढा पुरेसा आहे, सण कीर्तन केलं तेवढं पुरेसं. मग मी ते करतो, बाकीचे काही नियम मी पाळत नाही, म्हणजे टोटल निग्लेक्ट. तर इकडे हे बरोबर नाही असं म्हणणं की जप करणं हा युगधर्म आहे, मी ते करत आहे आणि मग आपल्या मनाने आपण जी आराधना करतो ती आपण ठरवायची, काय करायचं असं नाही. आपण जे आध्यात्मिक गुरु आहेत त्या आध्यात्मिक गुरुनी सांगितलेल्या प्रत्येक शब्दाचं पालन केलं पाहिजे. मग आहे जनसंघ. तर जनसंघ म्हणजे जे भौतिक लोक आहेत त्या भौतिक लोकांचा संघ आपण घ्यायचा नाही. आता बघा, एक आपण म्हणजे जे विषयी आहेत त्या विषयी लोकांचा संघ घ्यायचा नाही. आणि दुसरं, हे जे म्हणजे विषयी हा शब्द आहे ना, हा विष पासून मला वाटतं आलेला आहे. तर विष आणि विषयी मध्ये आचार्य काय म्हणतात की विष हे बरं आहे, विष जर आपण ग्रहण केलं तर आपल्या शरीराचा त्वरित नाश होईल, पण विषयी लोकांशी आपण संग केला तर मात्र आपल्या आत्म्याचा नाश होईल. आता आत्म्याचा नाश होत नाही, आत्मा अमर आहे, पण आत्म्याचा जो प्रवास चाललाय श्रीकृष्णाकडे जाण्याचा, या प्रवासामध्ये एक मोठा खंड निर्माण होईल. तर विष आणि विषयी मध्ये विष बरं आहे असं आचार्य म्हणतात. म्हणजे इतके ते म्हणतात की विषयी लोकांबरोबर तुम्ही संग करू नका. मग आपल्याला काय करायचंय, आपल्या आजूबाजूला अनेक विषयी लोक असतात, त्यांना आपण आपला संग दिला तर चालेल, पण त्यांचा संग घ्यायचा नाही. म्हणजे ते तुम्हाला सांगतील चला आज आपण अमक्या मॉलमध्ये जाऊया, तिकडे आपण जायचं नाही. पण आपण त्यांना सांगू शकतो की मी मंदिरात चालली आहे, तुम्ही येऊ शकता का, किंवा आता जन्माष्टमी आहे तर इकडे तुम्ही टेम्पल मध्ये या, तुम्ही प्रसाद घ्या, असं आपण सांगू शकतो त्यांना, पण त्यांचा संग घ्यायचा नाही. आणि आता चौथं, जनसंघ लौल्यम. आता हे लौल्यम मी डिटेलमध्ये जेव्हा आपण वाचतोय तेव्हा मी डिटेलमध्ये आणि परत सांगेन. तर लौल्यम म्हणजे काय की जो लोभ असतो, जी ग्रीड असते आपल्याला, मला हवं असं वाटतंय, हे पण हवंय ते पण हवंय, तर हा जो लोभ असतो याचं कधीच समाधान होत नाही. आणि यांनी काय होतं, आपलं पतन होतं, भक्तीचा नाश होतो. आपण सदैव भौतिकाबद्दलच विचार करत असतो. म्हणून हे जे या ज्या 6 गोष्टी आहेत, या 6 गोष्टी भक्तीसाठी प्रतिकूल आहेत, अनफेवरेबल. तर या गोष्टी आपण कधीच करायच्या नाहीयेत. आता मी संपवते. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा.